पाहुयात राज्यसह देश विदेशातील बातम्या वेगवान स्वरूपात। शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज 10वा स्मृतिदिन आहे। छत्रपती शिवाजी महाराज मैदानातील शक्तिस्थळावर आदरांजली वाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने शिवसैनिक येत आहेत। शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी कुटुंबासह शक्तिस्थळावरती बाळासाहेबांना अभिवादन केला। उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत शिंदेचा पक्ष आणि संघावरती टीकास्त्र डागले, भाजपला संपूर्ण देशाचा ताबा हवाय असा आरोप त्यांनी केला। काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याशी आम्ही सहमत नाही, आमच्या मनात सावरकर यांच्याविषयी आदरच आहे असं उद्धव ठाकरे म्हणालेत। शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतिदिनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते। अकोल्यातील सभेत राहुल गांधींनी सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधला, सत्ताधाऱ्यांच्या न्याय व्यवस्थेवरती दबाव असल्याचा आरोप यावेळी त्यांनी केला। आमची यात्रा रोखून दाखवा असं आव्हान सुद्धा त्यांनी दिलं। राहुल गांधींच्या सावरकरांवरील वक्तव्यामुळे वातावरण तापले, बाळासाहेबांची शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राहुल गांधींच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध केलाय। यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली। राहुल गांधींनी सावरकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद राज्यात उमटलेत। पुण्याच्या सारसबाग इथं राहुल गांधींच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं। सावरकरांबद्दल अपशब्द खपवून घेणार नाही असा इशारा सुद्धा देण्यात आला। कोल्हापुरात राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडे मारत आंदोलन करण्यात आलंय, तसंच भारत जोडो यात्रा थांबवून राहुल गांधींवरती कारवाई करावी अशी मागणी आंदोलकांनी केली। नवी मुंबईत बाळासाहेबांची शिवसेना पक्षाकडून राहुल गांधींविरोधात घोषणाबाजी करण्यात आली। सावरकरांबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल राहुल गांधींनी माफी मागावी अशी मागणी सुद्धा आंदोलनकर्त्यांनी केली आहे। अकोला जिल्ह्यातील पातूर शहरात भारत जोडो यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। ठिकठिकाणी या यात्रेचं स्वागत करण्यात आलं। यावेळी शाळकरी मुलांनी महात्मा गांधींची वेशभूषा करत राहुल गांधींचं स्वागत केलं। राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली भारत जोडो यात्रा शुक्रवारी शेगावमध्ये पोहोचणार आहे। यावेळी आयोजित सभेला सोनिया गांधी उपस्थितीत लावणार आहेत। शेगावमध्ये होणाऱ्या राहुल गांधींच्या सभेसाठी नगरमधून कार्यकर्ते रवाना झाले। अहमदनगर जिल्ह्यातील राहता, शिर्डी, संगमनेर, कोपरगाव इथे काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते रवाना झाले असून त्यांच्यात उत्साह पाहायला मिळतो। राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त नाशिकमधील कार्यालयात अभिवादन केलं। यावेळी भुजबळांसह राष्ट्रवादीचे जिल्हाप्रमुख, शहराध्यक्ष आणि समता परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते। बाळासाहेब ठाकरेंच्या पुण्यतिथीनिमित्त शिंदेच्या पक्षातील आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाण्यातील कार्यालयात बाळासाहेबांना अभिवादन केलं। यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होते। बाळासाहेबांच्या विचारांची मशाल फक्त निष्ठावंतांच्याच हातात असू शकते असं म्हणत राऊतांनी एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय। तसंच सावरकर आणि बाळासाहेबांना भारतरत्न द्या आणि मग बोला असा टोला राऊतांनी लगावलाय। जितेंद्र आव्हाडांवरती आरोप झाल्यानंतर आपली बाजू मांडण्यासाठी जितेंद्र आव्हाडांनी जनतेच्या न्यायालयात धाव घेतली आहे। जितेंद्र आव्हाडांनी वृत्तपत्रांमध्ये ऍडव्हर्टोरियल छापलेत ज्यामध्ये त्यांनी आपली कारकीर्द सांगितली आणि या कारकीर्दीत त्यांना काय सहन करावं लागलं याबाबत ऍडव्हर्टोरियलमध्ये लिहिलंय। औरंगाबादमध्ये राष्ट्रवादीत मोठी फूट पडली आहे। वैजापूरचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी आमदार सतीश चव्हाण यांच्यावरती गंभीर आरोप केले। जिल्ह्यात राष्ट्रवादीचा आमदार कसा निवडून येणार नाही यासाठी सतीश चव्हाण प्रयत्न करतायत असा आरोप सुद्धा करण्यात आला। शिंदे यांच्या 40 आमदारांसह प्रेमाच्या आठवणी ताज्या करण्यासाठी गुवाहाटीला जात आहेत असा खोचक टोला एकनाथ खडसेंनी मुख्यमंत्री शिंदेंना लगावलाय। तुम्हाला काय करायचं ते करा, पण आधी शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवा असंही एकनाथ खडसे यावेळी म्हणाले। मुक्ताईनगरमध्ये आमदार चंद्रकांत पाटील निवडून येण्यात गिरीश महाजनांचा सिंहाचा वाटा आहे हे मुख्यमंत्र्यांनीच मान्य केलं असं म्हणत एकनाथ खडसेंनी गिरीश महाजनांवरती निशाणा साधला। महाजनांनी गद्दारी केली याची पावतीच मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं सुद्धा एकनाथ खडसे म्हणाले। काँग्रेस नेते राहुल गांधींवर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केल्याचा आरोप केला जातोय। सावरकरांचा अपमान केल्याप्रकरणी रणजित सावरकर आज राहुल गांधींविरोधात पोलिसात तक्रार दाखल करणार आहेत।
नथुराम गोडसे या व्यक्तीने महात्मा गांधींची हत्या केली, त्यामुळे त्याचं समर्थन करणारे सुद्धा गुन्हेगारच आहेत असं वक्तव्य काँग्रेस नेते चंद्रकांत हंडुरे यांनी केलंय. चंद्रकांत हंडुरेंनी यावेळी शेगावमधील सभास्थळाची पाहणी सुद्धा केली. व्हीप जारी असूनही जिल्हा परिषद उपाध्यक्ष निवडीवेळी भाजपला मतदान करणाऱ्या काँग्रेस आणि शिवसेनेच्या सदस्यांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. काँग्रेसचे 5 आणि शिवसेनेचे 2 सदस्य फुटल्यानं नंदुरबार जिल्हा परिषदेत भाजपची सत्ता आली आहे. बारामतीत खासदार सुप्रिया सुळेंनी विविध गावांना भेटी दिल्यात. यावेळी ऊस उत्पादक सभासदांनी सुप्रिया सुळे यांच्याशी चर्चा करत आपले प्रश्न मांडले. इतर कारखान्यांच्या तुलनेत ऊसाला कमी भाव मिळत असल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली. पुण्याच्या आंबेगावमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ऊसतोड बंद आंदोलन केले. आंबेगावच्या पिंपळगाव खडकी भागात हे आंदोलन करण्यात आलं असून आंदोलकांनी ऊसतोडणी बंद पाडली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या ऊसतोड बंद आंदोलनाचे कन्नड तालुक्यात सुद्धा पडसाद उमटलेत. औरंगाबादच्या कन्नडमध्ये स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी ऊस वाहतूक करणाऱ्या गाड्या अडवून आंदोलन केलं. सोलापुरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन केलं. आंदोलकांनी ऊसाच्या फडात जाऊन ऊस तोडणी थांबवली. यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. साताऱ्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं ऊसतोड बंद आंदोलन चिघळलं. इंदोलीमध्ये ऊसानं भरलेल्या ट्रॅक्टरला अज्ञातानं आग लावली असून या आगीत ट्रॅक्टरचं मोठं नुकसान झालं. या प्रकरणी उंब्रज पोलिसांनी संशयित आंदोलकांना ताब्यात घेतलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं 2 दिवस ऊसतोड बंद आंदोलनाची हाक दिली आहे. 3 टप्प्यात FRP देण्याचा कायदा रद्द करावा, वजन काटे ऑनलाईन व्हावे, एकर कमी FRP मिळावी, तोडीचे पैसे बंद करावे या मागण्यांसाठी हे आंदोलन केलं जात आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ऊसतोड बंद आंदोलन पुकारलं. या पार्श्वभूमीवर भोगावती परिसरामध्ये 50 अधिक वाहनं कार्यकर्त्यांनी रोखून धरली. एक रकमी FRP सह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन केलं जात आहे. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला नागरिकांनी तीव्र विरोध केला असून या विरोधात नागरिकांनी मोर्चा काढला. संत नामदेव पायरी इथून नगर परिषदेवरती मोर्चा काढण्यात आला. कोपरगाव नगर परिषदेकडे माहितीच्या अधिकाराअंतर्गत मागवलेली माहिती वेळेत मिळत नसल्यानं मनसेचे उपजिल्हा प्रमुख संतोष गंगवाल यांनी लाक्षणिक उपोषण सुरू केलं. मात्र पालिकेच्या उपमुख्याधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. बीडच्या वडवणीमधील देवगाव वस्तीतील मुलांना शाळेत जाण्यासाठी चांगला रस्ता नसल्यानं त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे शाळेकडे जाणारा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी देवगावमधील विद्यार्थी आणि पालक करत आहेत. भूसंपादनाचे पैसे मिळत नसल्यानं एका व्यक्तीनं भुसावळ न्यायालयात आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. मात्र भुसावळ पोलिसांनी या व्यक्तीला वेळीच ताब्यात घेतल्यानं पुढील अनर्थ टळलाय. पाहुयात इतर काही बातम्या वेगवान स्वरूपात. गोंदियातल्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील किशोरी गावच्या परिसरात हत्तींनी धुमाकूळ घातला. या हत्तींनी पिकांची नासधूस केली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. रत्नागिरी जिल्ह्यात नैसर्गिक वातावरण बदलामुळे हापूसवर तुडतुडा पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे, त्यामुळे आंबा व्यापारी हवालदिल झाला. अहमदनगरमधल्या अकोले तालुक्यातील बीजमाता राहीबाई पोपरे यांच्या जिद्दीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. अतिवृष्टीमुळे त्यांना भाजीपाला पिकांची तब्बल 3 लागवड करावी लागली. त्यासाठी घरात साठवण करून ठेवलेली देशी बियाणं त्यांनी शेतात पेरली आहेत. विविध भाजीपाल्यांची लागवड करत त्यांनी बियाणं निर्मितीत यश मिळवलंय. आष्टी अहमदनगर न्यू आष्टी या दुसऱ्या नवीन डेमू रेल्वे सेवेचा आज शुभारंभ होणार आहे. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत हा शुभारंभ होईल. या रेल्वेचा आष्टी तसंच जामखेड तालुक्यातील नागरिकांना फायदा होईल. एसटी बससाठी लागणारे विविध स्पेअर पार्ट उपलब्ध होत नसल्यानं धुळे जिल्ह्यातील शिरपूर आगारातील तब्बल 20 बसेस एकाच जागेवरती उभ्या आहेत. अपुऱ्या बससेवेमुळे प्रवाशांचे हाल होत असून आगाराच्या उत्पन्नावरती देखील त्याचा परिणाम झालाय. शहापूर तालुक्यातील खर्डी गावात डेंग्यूची लागण झाली आहे. एकाच घरात 3 रुग्ण आढळले तर गावात फवारणी झाली नसल्यानं डेंग्यूच्या रुग्णसंख्येत वाढ होती आहे.
बुलढाण्यातल्या खामगाव इथल्या आदर्श लॉज प्रेमी लॉजमध्ये प्रेमी युगुलानं आत्महत्या केली आहे. गळफास घेत त्यांनी जीवन संपवलं. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. मालेगावच्या हिंगलज नगर भागातील एका बंगल्यात पती पत्नीचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली. पत्नीचा मृतदेह अर्धवट जळलेल्या अवस्थेत तर पतीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. या प्रकरणी मालेगाव पोलिसांकडून तपास सुरू आहे. मालेगावच्या संगमेश्वर भागात काही गुंडांनी हातात तलवारी घेऊन हैदोस घातला असून नागरिकांची पळापळ झाली. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. या दहशत माजवणाऱ्या गुंडांवरती तातडीनं कारवाई करावी अशी मागणी स्थानिक करत आहेत. येरवडा दुहेरी खून प्रकरणात माजी नगरसेविकेचा सासरा दिरासह 11 आरोपींना अटक केली आहे. पूर्व वैमनस्यातून या 13 जणांनी दोघांची हत्या केली होती. श्रद्धा वालकर हत्याकांडावर अभिनेत्री केतकी चितळे हिनं एक पोस्ट शेअर केली आहे. यावर एका सोशल मीडिया वापरकर्त्यानं तिच्यावर आक्षेपार्ह शब्दात टीका केली. केतकीनं तिला ट्रोल करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला चांगलंच सुनावलंय. उल्हासनगर गोल मैदान परिसरात असलेल्या हिरापन्ना सोसायटीच्या आवारात रात्रीच्या सुमारास 10 ते 12 जणांच्या टोळक्यांनी गोंधळ घातला तर दिवाळीतही याच सोसायटीतील रहिवाशांवरती फटाके फेकले होते. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. सोलापूरच्या मोहोळजवळ कांदा घेऊन जाणाऱ्या पिकअपचा टायर फुटल्यानं पिकअप उलटला. या अपघातात 2 शेतकऱ्यांचा जागीच मृत्यू झालाय तर एका शेतकऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यात पांजरा बोथली रेतीघाटवरून अवैध रेती वाहतूक सुरू असल्याचा प्रकार समोर आला. यावेळी 2 टिप्पर जप्त करण्यात आले असून तहसीलदारांनी ही कारवाई केली. अहमदनगरमध्ये गुटख्याची अवैधपणे वाहतूक करणाऱ्यांवरती कारवाई करण्यात आली. यावेळी 3 लाखांच्या गुटख्यासह 6 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी 3 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. मोबाईल चोरांना जेरबंद करण्यात लासलगाव पोलिसांना यश आले. पोलिसांनी त्यांच्याकडून 1,13,000 रुपयांचे 9 मोबाईल फोन जप्त केले. रिक्षाचालकानं तरुणाची छेड काढल्याच्या प्रकरणानंतर आरटीओ प्रशासन ऍक्शन मोडमध्ये आहे. आरटीओकडून रिक्षाची कागदपत्र, रिक्षाचालकाचा परवाना, परमिट याची तपासणी सुरू आहे. कागदपत्र नसलेल्या रिक्षाचालकांवरती आरटीओकडून कारवाई केली जाते. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर शहरामध्ये कृष्णा मलिये या 7 वर्षाच्या मुलावर मोकाट कुत्र्यांना हल्ला केला. यात मुलाच्या पायाला, डोक्याला आणि कमरेला कुत्र्यांना चावा घेतल्यानं जखमी झालाय. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. पुण्यातल्या मंचर परिसरात बिबट्याची दहशत पसरली. रात्रीच्या वेळी 3 बिबटे परिसरात फिरत असल्याचं निदर्शनास आलं. यावेळी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. संत ज्ञानेश्वरांच्या संजीवन समाधी सोहळ्याला सुरुवात होत असून लाखो भाविक अलंकापुरीत दाखल झालेत. इंद्रायणी नदीचा काठ भाविकांच्या गर्दीनं फुलल्याचं पाहायला मिळालं. संत ज्ञानेश्वरांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त पांडुरंगाची पालखी प्रस्थान करते. यावर्षी सुद्धा पालखी प्रस्थानवेळी श्रीनाथ शाळेच्या प्रांगणात हजारो भाविकांच्या उपस्थितीत रिंगण सोहळा पार पडला. आळंदीत संजीवन समाधी सोहळ्याला जाणाऱ्या भाविकांसाठी बीड विभागातून 85 जादा बस सोडण्यात येणार आहेत. भाविकांचा प्रवास सुरक्षितपणे व्हावा, गैरसोय होऊ नये यासाठी हा निर्णय घेतल्याची माहिती विभागीय नियंत्रक अजयकुमार मोरे यांनी दिली. कोरोना रुग्णांची संख्या आटोक्यात आल्यामुळे केंद्र सरकारनं आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत विमान प्रवासवेळी असलेली मास्क सक्ती हटवली आहे. केंद्र सरकारनं यासंदर्भात नियमावली जारी केली असून यामध्ये विमान प्रवासात मास्क वापरणं अनिवार्य नाही पण मास्क वापरावा असं म्हटलंय. भारतामधील स्मार्टफोन कंपनी आणि औद्योगिक संस्थांनी देशभरात एकच चार्जिंग पद्धत लागू करण्यासंदर्भातील निर्णयावरती सहमती दर्शवली आहे. हे धोरण लागू झाल्यानंतर ग्राहकांना स्मार्टफोन, स्मार्टवॉच आणि लॅपटॉपसाठी वेगवेगळे चार्जर घेऊन फिरण्याची गरज राहणार नाही. एकाच चार्जरनं या सर्व गोष्टी चार्ज करता येतील. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्रायकडून आता लवकरच एक महत्वाची सेवा सुरू केली जाणार आहे. त्याद्वारे तुमची अनोळखी मोबाईल नंबरपासून सुटका होईल. आता जो व्यक्ती तुम्हाला कॉल करेल त्याचं नाव मोबाईल फोनमध्ये सेव्ह केलेलं नसलं तरी सुद्धा ते तुम्हाला दिसेल. अनेकदा कमी वजनाचे गॅस सिलिंडर दिले जातात, याचा फटका ग्राहकांना बसतो पण आता याला चाप बसणार आहे.
चोप बसणार आहे कारण आता गॅस सिलिंडरवर QR कोड असणार आहे अशी माहिती केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दिली. मथुरामध्ये एका जिम ओनरवरती गोळ्या झाडण्यात आल्यात. एका अज्ञात व्यक्तीनं या गोळ्या घातल्याचं समोर आलं. उत्तर प्रदेशातील बुलंद शहरातील कोर्ट परिसरात दोन गटात राडा झाला. हा वाद नेमका कशामुळे झाला याचं कारण अस्पष्ट असून या हाणामारीत 3 जण जखमी झाले. बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक पहा फक्त न्यूज 18 लोकमत.